पकडलं. आता कुठला गिअर आहे? फर्स्ट. आता तुम्हाला रिव्हर्स करायचं आहे. सर्वात पहिलं काय करणार? न्यूट्रल करा न्यूट्रल. आता रिव्हर्स. बघा लेफ्ट आणि राईटला दोन्ही साईडला बघा आहे का जागा? राईटला. आता व्हाईट लाईन दिसते लेफ्ट साईडची, तिच्या आतमध्ये ठेवायचं. राईटला पण व्हाईट लाईन, बरोबर आहे. सरळ आपण जाऊ द्या सरळ. तुम्ही राईटला स्टेरिंग फिरवली तर गाडी कुठल्या साईडला जाईल? आणि लेफ्ट साईडला फिरवली की लेफ्ट. एकटं चालवताना कसं कॉन्फिडन्स आहेत का? चालू शकता ना आता एकट्या? आता इथं थांबायचं आपल्याला. फुल क्लच, ब्रेक. चला सोडा क्लच. परत थांबताना केव्हा आहे? पहिला क्लच आणि ब्रेक. जर पहिलं ब्रेक मारलं काय होणार? गाडी बंद पडेल, कारण की ऑलरेडी स्पीड कमी, बरोबर. बघा लेफ्ट राईट. थांबा, बस.